हाय फ्रेंड्स, सो आज आपण बघणार आहोत 49 रुपीजचा डोम्सचा वाव किट, ज्याच्यामध्ये आपल्याला इन ऑल 7 आयटम्स मिळतात आणि ते 49 रुपीज मध्ये खूप छान असतात आणि ते मुलांना सुद्धा खूप आवडतात. तर चला आपण करूया या किटचं अनबॉक्सिंग. तर हा आहे 49 रुपीजचा डोम्सचा वाव किट. तर त्याच्यामध्ये आपल्याला इन ऑल 7 आर्टिकल्स मिळतात आणि ते पण फक्त 49 रुपीज मध्ये. तर चला आपण बघूया की या किट मध्ये काय काय आहे. तर आपल्याला या किट मध्ये 6 शेड्सचे कलर पेन्सिल्स मिळतात, 12 शेड्सचे आपल्याला वॅक्स क्रेयॉन्स मिळतात, 6 शेड्सचे वॉटर पेन्स मिळतात, त्याच्यानंतर 15 सेंटीमीटर स्केल मिळते, एक डोमचे सुपर डार्क पेन्सिल सुद्धा मिळते, एक इरेजर मिळतो आणि एक आपल्याला शार्पनर मिळतो. तर मग हे सगळे आर्टिकल्स मुलांसाठी सुद्धा खूप युजफुल आहेत. तर माझ्याकडून या डोम्सच्या वाव किट साठी 5 स्टार्स.